लाखोंची शस्त्र ही 30 रुपये किलोनं भंगारामध्ये विकली जात आहेत। पिस्तूल, रिव्हॉल्वर, रायफलचा यामध्ये समावेश आहे। मुंबई पोलिसांनी जप्त केलेली शस्त्रांची भंगारात विक्री केली जाते। 900 किलो भंगारातून 58,000ची कमाई झाली आहे। पिस्तूल असो व रिव्हॉल्वर, देशी असो व विदेशी, कोणतेही शस्त्र घेण्यासाठी लाखो रुपये मोजावे लागतात। ही खरेदी बेकायदा असेल तर शस्त्रांची किंमत अव्वाच्या सव्वा असते, पण हीच लाखोंची शस्त्र अवघ्या 30 रुपये किलो दरानं भंगारात विकली जात आहेत। मुंबई पोलिसांनी 10 वर्षात जप्त केलेली तब्बल 2000पेक्षा अधिक शस्त्र अलीकडेच नष्ट केलेली आहेत। पिस्तूल, रिव्हॉल्वर, रायफल यांच्यापासून लाकूड, प्लास्टिक वेगळे करून उरलेले पोलाद आणि लोखंडाच्या सुमारे 1900 किलो भंगारातून पोलिसांना अवघे 58,000 रुपये प्राप्त झाले।